गणपती, दसरा, दिवाळी, संक्रांत हा म्हणता आली आणि गेली. आणि आता हिंदू वर्षाच्या सगळ्यात शेवटच्या सणाचं आगमन करण्याची वेळ आली आहे. लास्ट बट नॉट द लीस्ट बरं का. होळी एक असा सण की ज्याच्या येण्याच्या नुसत्या कल्पनेनेच वातावरणात एक उत्साह भरून येतो. थंडीला बाय बाय करत येणाऱ्या वसंताचं रंग उधळीत जोशात स्वागत केलं जातं. एरवी अगदी टिपिकल ब्लॅक अँड व्हाईट आयुष्य जगणाऱ्या माझ्यासारख्यांसाठी होळीचा सण म्हणजे एक इस्टमन कलर फिल्मच घेऊन येतो असं म्हणायला काही हरकत नाही. नेहमी जबाबदाऱ्यांचं ओझं बाळगणारे आपण होळीच्या त्या होमात आपले सगळे प्रॉब्लेम स्वाहा करून टाकतो आणि होळीच्या रंगात आपण नव्याने स्वतःला रंगवून घेतो. आपल्या आयुष्यात नवे रंग भरणाऱ्या, नवी उमेद देणाऱ्या या होळीसाठी आणि कोकणात म्हणतात तसं शिमग्यासाठी ह्या काही ओळी लिहिल्यात. आज होळी नाही का, म्हणजे आज पुरणाचा घाट घातला जाणार. आज होळी म्हणजे आज पुरणाचा घाट घातला जाणार. पुरणपोळीच्या खमंग वासात नैवेद्याचं ताट सजलं जाणार. गावातल्या ग्रामदेवतेची आज पालखी नाचवली जाणार. गावातल्या ग्रामदेवतेची आज पालखी नाचवली जाणार. ढोल ताशांच्या गजरात आईची ओटी भरली जाणार. शिमग्याला घरी आलेल्या चाकरमानी आज गावात रुबाबात मिरवणार. शिमग्याला घरी आलेल्या चाकरमानी आज गावात रुबाबात मिरवणार. बालपणीच्या दोस्तांसोबत कल्ला करत जुने दिवस नव्याने जगणार. पडलेल्या झावळ्या, सुकलेलं लाकूड हसत खेळत पळवलं जाणार. पडलेल्या झावळ्या, सुकलेलं लाकूड हसत खेळत पळवलं जाणार. त्या पळवण्यातही एक गंमत आहे जी शिमग्याला गेल्याशिवाय नाही कळणार. लाकडाच्या कडेने नारळाच्या झावळ्या रिंगण करून उभ्या राहणार. लाकडाच्या कडेने नारळाच्या झावळ्या रिंगण करून उभ्या राहणार. सुकलेल्या पेंढ्याची सोनेरी झालर होळीच्या अंगावर चढवली जाणार. होळीचा होम, होमाच्या ज्वाळा अंधाराला पोटात सामावून घेणार. होळीचा होम, होमाच्या ज्वाळा अंधाराला पोटात सामावून घेणार. पौर्णिमेचा चंद्र आणि होळीच्या तेजात सर्व विकारांचा नायनाट होणार. बोंबांच्या आवाजात, हाळीच्या आरोळीत शिमग्याचा एकच कल्ला होणार. बोंबांच्या आवाजात, हाळीच्या आरोळीत शिमग्याचा एकच कल्ला होणार. लहान थोर मग ते कोणीही असू देत, होळीच्या रिंगणात नक्की फेर धरणार. आज होळी नाही का, म्हणजे उद्या रंग उधळले जाणार. आज होळी म्हणजे उद्या रंग उधळले जाणार. नाही पाऊस, नाही ऊन, तरीही आकाशी इंद्रधनू खुलणार. रंगाच्या त्या प्रत्येक खेळामध्ये प्रत्येक जण लहान होणार. रंगांच्या त्या प्रत्येक खेळामध्ये प्रत्येक जण लहान होणार. पाणी, रंग, चिखल, माती साऱ्यांचा एकच गलका होणार. आज होळी नाही का, म्हणजे सगळीकडे आनंद दाटणार. आज होळी म्हणजे सगळीकडे आनंद दाटणार. इतक्या दिवसांचा कोरा कॅनव्हास नव्या रंगांनी भरून जाणार. इतक्या दिवसांचा कोरा कॅनव्हास नवीन रंगांनी भरून जाणार. जाता जाता फक्त एकच सांगते, आज होळी आहे खरं आहे, पण वसुंधरेचाही मान ठेवूया. आज होळी आहे खरं आहे, पण वसुंधरेचाही मान ठेवूया. लाकूड, पाणी, रंग वापरताना निसर्गाचंही भान राखूया. लाकूड, पाणी, रंग वापरताना निसर्गाचंही भान राखूया.